श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर परिसरातील निपाणी वडगाव रेल्वे स्टेशन जवळ संदीप मधुकर पवार यांच्या 8 शेळ्यांवर रात्री 2 वाजता बिबट्याने हमला करून त्यांना ठार केले। त्यामुळे या परिसरात अत्यंत दहशतीचे वातावरण पसरले आहे। या घटनेमुळे या कुटुंबाचे सुमारे 1 लाखाचे नुकसान झाले आहे। याबाबत अधिक माहिती अशी की निपाणी वडगाव स्टेशन जवळ पवार कुटुंब मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करते। मुलीच्या लग्नाकरता या शेळ्यांचे पालन केले होते। घराच्या बाजूला असलेल्या शेड मध्ये या शेळ्या बांधलेल्या होत्या। शेडला पत्र्याचे दार असून रात्री सुमारे 2 वाजण्याच्या सुमारास या दाराला तोडून बिबट्याने आत प्रवेश करून 8ही शेळ्यांना ठार केले। भर वस्तीत या बिबट्याचा वावर असून या वस्तीत लहान मुले जनावरे मोठ्या प्रमाणात आहेत। या प्रकाराला आळा घालण्यासाठी या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी देखील अनेक नागरिकांनी यापूर्वीही केली आहे। ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर। अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा।